नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने भेंडी आणि बटाट्याची भाजी. त्यासाठी भेंडी धुवून घ्यायची आहे आणि वेळ नसेल तर कपड्याने पुसायचं आहे, नाहीतर चाळणी तशीच ठेवली तरी सुकून जाते. भेंडी आणि बटाटा चिरून घ्यायचा आहे. बटाटा मी सालीसकट चिरलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर साल काढू शकता. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून तेलामध्ये भेंडी घालायची आहे आणि भाजून घ्यायची आहे. माझी रिक्वेस्ट आहे की माझं चॅनल एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनची घंटी दाबा. भेंडी आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजताना 5 कोकम घातली आहेत. सुरुवातीला सुखी दिसणारी भाजी भाजल्यानंतर हळूहळू तिला धागे दिसायला लागतात. कोकम आणि भेंडी अशीच भाजत राहायचं आहे. मंद आचेवर भेंडी 5 मिनिटं सतत भाजल्यानंतर भेंडी आपल्याला मोकळी झालेली दिसेल आणि चांगली भाजली गेलेली आहे. आता ही छान भाजलेली भेंडी ताटामध्ये काढून घ्यायची आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला कांदा न घालता पहिला बटाटा घालायचा आहे. हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी थोडंसं मीठ त्यामध्ये घालत आहे. यामुळे बटाट्याला पण मीठ चांगलं लागेल. थोडंसं परतून घेतल्यानंतर झाकण लावून 5 मिनिटं बटाटा शिजवायचा आहे. काही बटाटे 3 मिनिटातच शिजतात, काहींना 5 मिनिटं शिजायला लागतात. बटाटा मंद आचेवर शिजवल्यामुळे छान शिजला गेलेला आहे. चमच्याने दाबून बटाटा शिजला की नाही हे तुम्ही चेक करू शकता. नाही शिजला असेल तर पुन्हा 2 मिनिटं झाकण लावून ठेवायचं आहे. आता यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. 5 हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घातलेल्या आहेत. तिखट आणि मीठ आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. मिनिटभर कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा जिरा पावडर घातली आहे. अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. जिरा आणि धना पावडर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण धना जिऱ्याच्या पावडरने भेंडीची भाजी खूपच छान होते. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस चांगली भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालायची आहे. पाव चमचा गूळ इथे मी घातला आहे. गुळामुळे खूपच छान टेस्ट येते. भाजी छान परतून घ्यायची आहे.
4 ते 5 चमचे ओलं खोबरं घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. झाकण लावून 2 मिनिटं वाफ द्यायची आहे. खूप टेस्टी भेंडीची भाजी तयार झाली आहे. मालवणी पद्धतीने भेंडीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. प्युअर मालवणी रोजचा स्वयंपाक आणि नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनल एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.